नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. स्वसहाय गटाच्या इच्छुक महिला उद्योग दिवसाटेर राज्यात विनूतन पहिलो प्रयोग. चित्ताकुला ग्रामपंचायतीची योजना. कारवार. जनसेवा ही ईश्वर सेवा असे म्हणतात. जो पंचायतीत निवडून येऊन क्षेत्राच्या अभिवृद्धीसाठी खरे काम करू इच्छिता ती खरी जनसेवा. सदस्याला मनात इच्छा उरल्यार कितें करू साध्य जाता हे जे एक ताजे उदाहरण. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य टीमीन स्थानिक स्वसहाय संघाच्या महिला उद्योग दिवसाटेर विनूतन असो राज्यात ग्रामपंचायती मार्फत केल्लो पहिलो प्रयोग म्हटल्यार स्वसहाय संघाच्या निरुद्योगी इच्छुक महिलांक उद्योग दिवची योजना. कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत कणसगिरी ग्रामात सर्वे नंबर 95च्या क्षेत्र 10 एकर 34 गुंठो हो जागो जिल्हा बंदीखानो म्हटल्यार जेल खाते हेमगेल नांवार आशिल्लो. पण त्या जाग्याचो काही कारणान तेमी पशुपालना खात्याक हक्क दिल्लो. हो जागो पयली गायरान म्हटल्यार स्थानिक गोरवाक चरोवूंक म्हणूच आशिल्लो. जेन्ना बंदीखान्यान पशु खात्याक अधिकार दिलो तेन्ना तो जागो तसोच उरलो. तितूंत चित्ताकुला ग्रामपंचायतीन हल्लीच त्या जाग्यात 50 लाखाची गोशाळा बांदची योजना आखून कामाची सुरुवात बी जाल्ली आसा. त्या बाजूनच आशिल्ल्या जाग्यात 5 स्वसहाय संघ गटाच्या इच्छुक महिला प्रत्येकी गटाक 1.5 लाख कर्जा प्रमाणे 5 संघाचे मेळून 7.5 लाख कर्ज घेऊन एक लेहर कोंबडी फार्म घालच्या उद्देशान आज त्या कामाची सुरुवात केला. या पोल्ट्री फार्माच्या बांधकामाक मान्य ग्रामपंचायत अध्यक्षाल्या स्वाती देसाई हेमगेल हातान शिलान्यास झाला. आणि हो प्रयोग राज्यात पहिला असा हे विशेष. सध्या 1000 कोंबडी हाडणं हो प्रयोग करून ते ताती अंगणवाडी शाळा सरकारी आस्पत्री शक्य असल्यार बाकी जाग्यार तात्याची विक्री करून या उत्पन्नाचेर भर घालू जाता. या उद्देशान आता फक्त 5 स्वसहाय संघामार्फत चलोवन नंतर जाय तर संख्याबळ आणि उद्योग वाडयतले अशें कळला. सध्या हो प्रकल्प ग्रामपंचायत चित्ताकुला स्वसहाय संघ आणि पशुपालना खाते हेमचे मार्फत चलतलो. या प्रकल्पाक जे कर्ज घेतला ते स्वसहाय संघाच्या या पोल्ट्रीत काम करतल्या महिलांच्या नावार मात्र उरतले. बाकी स्वसहाय संघाच्या सदस्याक या कर्जाचो संबंध उरना. इतलेच न्ही तर या पोल्ट्री प्रकल्पाक जे औषधोपचार इंजेक्शन उरतले ते पशुपालना खात्यामार्फत मोफत जातले. या प्रकल्पाक सुरक्षेच्या दृष्टीन सरकारालो विमो उरतलो. स्वसहाय संघाच्या या पोल्ट्रीत काम करच्या महिलांन आपापल्या नियमाप्रमाणे काम करून फार्माची स्वच्छता व्यवस्थित देखभाल केल्यार स्वतःची आणि संघाची उदरगती जातली म्हण या योजनेक ग्रामस्थांनी स्वागत केला. चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष सर्व सदस्य आणि संबंधित अधिकाऱ्यान अशा अनेक प्रकल्पाची योजना हाडून ग्रामाची अभिवृद्धी करूक सदांच जनतेला सहकार मेळटलो अशी अपेक्षा जनतेन व्यक्त केला आणि या प्रकल्पाक शुभेच्छा व्यक्त केल्यात. किती केलात नाही ते आमगेले हे सगळे बरे यशस्वी राहू मनात कशी केलात पळया तसे हे सगळे आम्ही तयार जाऊन न्ही मुखार आमगेलो जो प्रोजेक्ट आसा तो बरे सक्सेसफूल जावचो आणि आमकां सगळ्याक पंचायती वतीन आणि जे कितें सरकारा वतीन आमी जे आज संघा वतीन जे मूर्त केला न्ही हेंगेल्या हातान ते बरे यशस्वी जावचे. देव आमकां बरो पावचो. सगळी देवान आमची कोणी देव उरले आमकां बरें ना ते सगळे आमकां पावचे आनी सगळ्याक बरें जाय म्हणून सांगू. हां शांती ही पुष्टी हेंगेल्या हातात दिया सगळी जाण अक्षता. ते 5 हेजेर घाला. बस देव बरे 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 करू आमकां हांगा परत येऊ आणि उद्देश सगळं सफल जाऊ. हां चित्ताकुल पंचायती भितर 2 ग्राम आसा. एक कणसगिरी ग्राम आणि एक चित्ताकुला ग्राम. कणसगिरी ग्रामा आमगेर 10 एकर 34 गुंठ जमीन आसा. त्या जमनीचेर ऑलरेडी एक आमी गोशाला स्टार्ट केला आणि तशेंच आतां एक आमी पोल्ट्री फार्म स्टार्ट करूंक आयच्यान स्टार्ट केला. CEO जेन्ना आमगे पंचायती विजीट दिल्लो तेन्ना ताणें म्हणलें संघा बायलांक कितें तरी एक उद्योग जाय जाल्यार पोल्ट्री फार्म तेमी केल्यार बरें आसलें. तेमकां कितें तरी एक उद्योग जातले. तेजे विशीं कोंबयेची पिलां तेमी ल्हान पिलां घालून घेवन ती व्हड करतात आनी तेजे नंतर ती ताती जितली बी घालतात ते डिस्ट्रिब्यूट करचे. तेजेर जरी तर तेमी बऱ्या प्रमाणे जर तर चलयल्यार आनी आमी व्हड प्रमाण हिंगा
पोल्ट्री फार्म करू शकतात आणि तशेंच आमगेले दुकानाक आणि लोकांक बी एक दोन पैसे कमी प्रमाणे आमी तांती सप्लाय करू शकतात हे विचारान आयच्यान ते आमी स्टार्ट केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारच्या सदाशिवगड आझाद मैदानाचेर 25 मार्च 2023 सांजेर 5 वाजताना सदाशिवगड स्पीकर्स हेमी आयोजित केला व्हॉलीबॉल टुर्नामेंट. एंट्री फी 1000 रुपये. पहिल्या विजेत्याक बक्षीस 25,000 आणि ट्रॉफी. उपविजेत्याक बक्षीस 15,000 आणि ट्रॉफी. तिसरे बक्षीस 8,000 आणि ट्रॉफी. चौथे बक्षीस 4,000 आणि ट्रॉफी. आझाद मैदान सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. हय, आम्ही क्षयरोगाची सुटका करू शकता या घोषवाक्यान जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी हेमी दिव पेटोवन उद्घाटन केले. कारवार. देशाक पोलिओची सुटका करचे खातीर जशे आमी कष्ट घेतले तशेंच आज आमी सगळ्यान देशाक क्षयरोगांतल्यान सुटका मेळोवचे खातीर कष्ट करची गरज आसा अशें जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी हेमी सांगले. जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण कार्यालयाच्या सभागृहात जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, जिल्हा आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी हेमगेल्या संयुक्त आश्रयात हय आम्ही क्षयरोगाची सुटका करू शकता या घोषवाक्यान जागतिक क्षयरोग दिनानिमित्त दिव पेटोवन कार्यक्रमाचे उद्घाटन करून जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी हेमी उलयले. कोविड काळात आरोग्य बरें नाशिल्ल्या लोकांक समाज खंयचे नदरेन पळयता हे आमी पळयलात. खंयचो बी रोग हो गरीब श्रीमंत या मनशाक पळोवन घेवन येना. रोग हो कोणाक बी जावं शकता. समाजाच्या प्रत्येक व्यक्तीक दक्षेसाठी अधिकार आसा. क्षयरोग किंवा इतर रोगांत बाधित जाल्ल्या लोकांची वळख करून योग्य उपचार दिवचे आवश्यक आसा. लोकांक आजाराक भिवू जायना. त्यासाठी जागरूक रावचे आवश्यक आसा अशें तेमी सांगले. क्षयरोग जाल्ल्या मनशाक डॉक्टरान दिल्ल्या सूचना आणि उपचाराचे काटेकोरपणे पाळू जाय तरच क्षयरोगाचेर नियंत्रण हाड क्षयरोगाची सुटका जातली ह्या वर्साचे घोषवाक्य आसा अशें जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी हेमी सांगले. नंतर जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाचे अधिकारी शरद नाईक हेमी उलयले. या वेळार क्षयरोग निर्मूलन अधिकारी डॉक्टर मंजुनाथ, जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य, कुटुंब कल्याण अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, आशा कार्यकर्ता, आरोग्य सेविका आणि विविध नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी हजर आशिल्ले. गोट्यात बांदिल्ल्या बैलाचेर वाघान हल्लो करून बैलाले मरण तर मस जखमी. जोयडा तालुक्याच्या शिंगरगाव पंचायत वाठारांतल्या वेळीप कुंबेली हिंगा वाघान धुमाकूळ घाईल आसा. हिंगा शेतकरी तुकाराम शंभा देसाई हेमगेल्या गोट्यात बांदिल्ल्या बैलाचेर हल्लो करून बैलाक मरण आयले तर म्हशीक जखमी केले. वेळीप कुंबेली हांच्या तुकाराम देसाई हेमी आपल्या शेतात बांदिल्ल्या गोट्यात बैल आणि म्हशीक बांदिले. मात्र गुरुवारा रात्रीन वाघान गोट्यात बांदिल्ल्या बैलाचेर हल्लो करून बैलाक मरण आयले. नंतर वाघान बैलाक वन व्हरच्याक प्रयत्न केलो पूण बैल बांदून दवरिल्ल्यान वाघ वन घेवंक शकलो ना. त्याच वेळार त्या जाग्यार बांदिल्ल्या म्हशीचेर वाघान हल्लो करून म्हशीक जखमी केले. 2 दिवसां पयले याच शेतकऱ्याली गाय रानात चरपाक गेली तेन्ना वाघान हल्लो करून गायीक मरण आयले. 2 दिवसांत अशी घटना सतत घडत आशिल्ल्यान वेळीप कुंबेली लोकां मदीं भयाचें वातावरण निर्माण जालां. काही दिवसां पयले याच वाठारांत वयताना तेळेगाली हांच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यान वाघीण आणि तिची 2 पिलांक खेळताना पळयले. देखून विद्यार्थी भिल्ले आसात. वेळीप कुंबेली हिंगा घडणुकेच्या लागसर वाघाचे व्हड पांयांचे खुणा वांगडाच ल्हान पांयाचे खुणा दिसून आयल्यात. देखून या जाग्यार वाघीण आणि तेगेल्या पिलाचो वावर उरतलो असो अदमास शेतकऱ्यांक काडला. मारला केन्ना मारला हो? रात्री तरी केन्ना कितल्या काय होतं टायमिंग तुमकां कशें कळ्ळें मागीर? सकाळी 5:00
त्यांना मारलेलं दिसलं तुमका असं? मारले दिसले आणि सगळे कळलेच रे. नारडे फोडले दुसऱ्या आणि एकाच उडी मारला ते हां म्हशी हां म्हशी जखमी केला. आणि या पहिली केन्ना असे केले आणि एक मोडला जंगलात? ते काय गावना नाही. आता तर 2 दिवस झाले. नाव कसे तुमचे? तुकाराम शंभा देसाई. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.